तुम्हालाही रात्रीच्या वेळी वाढणारा कोरडा खोकला सतावतोय की थंड पाणी प्यायल्यामुळे छातीत कफ साचून ओला खोकला येतोय? नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर नाही तर होमिओपॅथिकचा एक अभ्यासक आहे. आणि आज आपण माझ्या अभ्यासानुसार या दोन डिसीजवर आपल्याला चर्चा करायची आहे. एक मी घेतलेला आहे तो म्हणजे आहे खोकला, जो कोरडा खोकला असतो तो. आणि दुसरा जो खोकला आहे तो आपल्याला घ्यायचा आहे ओला खोकला. आणि लक्षणानुसार होमिओपॅथीमध्ये यावर फार म्हणजे व्यवस्थित जे काही ट्रीटमेंट आहे ते ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि ती ट्रीटमेंट आपल्याला आपल्याकडे जे होमिओपॅथीचं लाईव्ह इस्टिमेटर आहे त्या इस्टिमेटरच्या सहाय्याने आपले जे होमिओपॅथीचे जे काही विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांनी हे आवर्जून समजून घ्यायला पाहिजे. कारण होमिओपॅथीमध्ये लक्षणं आणि हिस्ट्री हे सगळ्यात महत्वाचे आहे. तर मी या स्क्रीनवर हे जे लाईव्ह इस्टिमेटर आहे हे इस्टिमेटर इथं शेअर करतोय. ते तुम्हाला इथं मित्र आता बघायचं आहे. याच्यामध्ये डाव्या बाजूला मी लक्षण एक निवडा, लक्षण दोन तुम्हाला निवडायचं आहे आणि त्याची हिस्ट्री किंवा कारण याची निवड करायची आहे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. त्यासोबतच आपल्याला त्याची जी उजवी बाजू आहे त्या उजव्या बाजूमध्ये तुम्हाला असं दिसेल की सुचवलेले उपचार हे ग्रीन मध्ये दिसतात तुम्हाला. औषधाचे नाव येणार आहे. सध्या इथं असं दिलेलं आहे की माहिती उपलब्ध नाही. त्याच्या नंतर तुम्हाला असं दिसेल की पोटेन्सी, म्हणजे होमिओपॅथीमध्ये पोटेन्सीला फार महत्व आहे. आपली पोटेन्सी आपण निवडायची म्हणजे जेणेकरून तो जो पेशंट आहे त्याला लवकरात लवकर आराम पडणार आहे. त्याच्यानंतर ती जी औषध आहे ती औषध किती वेळा दिली गेली पाहिजे, त्या वेळेवर तिला द्यायला पाहिजे. किती त्याचा जो अंतराचा कालखंड आहे तो किती असला पाहिजे हे सुद्धा याच्यामध्ये महत्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये माध्यम दिसणार आहे की ही जी होमिओपॅथी मेडिसिन्स आहे ती ग्लोबस मधनं घ्यायची की डायरेक्ट तुम्हाला त्याचे जिभेवर थेंब टाकायचे. हे सुद्धा आपलं हे सॉफ्टवेअर जे आहे ते व्यवस्थित सांगते आहे. पण त्यासाठी आपल्याला लक्षणाची निवड योग्य करावी लागणार आहे. जोपर्यंत लक्षणाची निवड योग्य होत नाही तोपर्यंत जे सुचवलेले उपचार आहेत याच्यामध्ये एकच मेसेज येतो आणि तो असा येतो की माहिती उपलब्ध नाही. म्हणजेच तुमचा जो डायग्नोसिस आहे ते जर व्यवस्थित होत नसेल तर हे जे होमिओपॅथीचं इस्टिमेटर आहे ही कुठलीच औषध इथं देत नाही. सरळ सांगते की त्यावर आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही. त्याच्यानंतर याच्यावर काही पेटेंट औषधे आहेत आणि त्याच्या कंपनीचे नाव सुद्धा या सॉफ्टवेअर मध्ये आलेले आहे. तर आजचा आपला विषय मी अगोदरच सांगितलं की आपल्याला आज जो खोकला येतोय ना त्याच्यावर होमिओपॅथीमध्ये त्याच्या लक्षणानुसार औषध कशी निवडल्या जातात ते आपल्याला बघायचं आहे. बघा, या डाव्या बाजूला मी इथं लक्षणं दिलेली आहेत. या लक्षण जे एक आहे त्याच्यावर मी सध्या क्लिक केलेलं आहे आणि याच्यामध्ये त्यांचे जे डिसीज आहेत ते डिसीज इथं दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला आज खोकला या विषयावर बघायचं असल्यामुळे मी अगोदर याच्यामध्ये खोकला हा कोरडा खोकला घेतो. त्याच्यानंतर आता हा जो कोरडा खोकला आहे याचे लक्षण काय आहेत ते आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. याचे लक्षण या याच्यामध्ये बरेचसे मी दिलेले आहेत. यापैकी जोपर्यंत आपण योग्य लक्षण निवडत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यावरची जी औषध आहे ती योग्य औषध मित्र हो मिळत नाही. आता बघा याच्यामध्ये असं दिलेलं आहे की खोकला कोरडा आहे. मग आता
कफ आणि छातीत जडपणा वाटते का, हे बघायचं आपल्याला. मग हे कशामुळे आलं, तर तुम्ही पावसात वगैरे भिजले का, त्याच्यामुळे आलं का, तर हे लक्षणं मित्र मॅच होत नाहीत, त्यामुळे राईट साईडला कोणतीच औषध तुम्हाला मिळत नाही. सरळ सांगितलं त्याने, इकडचे लक्षण डाव्या बाजूचे, त्याची हिस्ट्री ही आमच्या होमिओपॅथिक मध्ये जी रेमेडी आहे त्याच्यामध्ये कुठंच मॅच होत नाही. त्यामुळे इथं सांगितलं की तुमच्या या लक्षणावर आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही, असं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. त्यामुळे होमिओपॅथीमध्ये औषध योग्य मिळण्यासाठी लक्षणाची निवड करणं फार महत्त्वाचं. आता बघा, खोकला कोरडा, तर कुठलं आपण याच्यामध्ये याचं लक्षण आता आपल्याला चेंज करायचं आहे. जर समजा खोकला, घशात खवखव आणि ठसका येत असेल त्या पेशंटला, म्हणजे कोरडा खोकला आहे आणि कोरडा खोकला असला की त्या पेशंटच्या घशामध्ये खवखव होते आणि कोरडा ठसका लागतो, हे एक त्याचं लक्षण आहे. त्याच्यानंतर मग आता याची हिस्ट्री काय आहे, याची हिस्ट्री आपल्याला बघावं लागेल. ते हिस्ट्री या खालच्या म्हणजे तिसऱ्या नंबरच्या याच्यामध्ये दिलेलं आहे. हवामानातील बदल आहे, थंडीची बाधा आहे, थंड पाणी पिणे, आणि हा जो कोरडी खासी जे म्हणतो ना आपण, हे बरेचदा रात्रीच्या वेळेस वाढते. तर आपण असं पाहू की आपण जेव्हा झोपतो तेव्हा या कोरड्या खासीमध्ये वाढ होते, ती आपल्याला व्यवस्थित झोपू सुद्धा देत नाही. मग रात्रीच्या वेळी वाढत असेल तर बघा, इकडे सुचवलेला उपचार आलेला आहे. यांनी औषधाचं नाव दिलं ड्रोसेरा. त्याच्यानंतर याची पोटेन्सी आहे ती 30 पोटेन्सी मध्ये घ्यायला पाहिजे, कारण होमिओपॅथीमध्ये पोटेन्सी निवड ही फार महत्वाची आहे. 200 पोटेन्सी आहे, 1M पोटेन्सी असते, CM पोटेन्सी आहे, 6 पोटेन्सी आहे, 12 पोटेन्सी आहे. तर त्यांनी सुचवलेलं आहे की तुम्ही ड्रोसेरा नावाचं औषध होमिओपॅथीमध्ये, हे जर लक्षणं इकडे मॅच होतात तर त्याच्यावर इकडे औषध आलेली आहे, ते आहे ड्रोसेरा. त्याच्यानंतर ही 30 पोटॅन्शियम मध्ये घ्यायला पाहिजे, दिवसातून 3 वेळा घ्यायला पाहिजे, आणि याचं माध्यम त्यांनी दिलं आहे गोळ्यामधून घ्यायला पाहिजे. म्हणजे ग्लुकोज येतात, होमिओपॅथीच्या पांढऱ्या गोळ्या येतात, त्याच्यामधनं तुम्ही ते घ्यायला पाहिजे, त्यांनी इथं दिलेलं आहे. आणि याचा कालावधी दिलेला आहे 5 दिवसाचा कालावधी. आणि पेटंट मध्ये त्यांनी अल्फा कॉप नावाची औषध दिली आहे, आणि इथं त्याचं कंपनीचं नाव सुद्धा आहे. तो असं एक हे जबरदस्त पण एक त्याला म्हणू होमिओपॅथीचं एक लाईन एस्टिमेटर आपण डेव्हलप केलं. आणि याचा आपले जे होमिओपॅथीचे जे काही हे आहेत, अभ्यासक आहेत, जे काही विद्यार्थी आहेत, त्यांनी याचा वापर जरूर केला पाहिजे. म्हणजे त्यांची जी प्रॅक्टिस आहे ती एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे, आणि पेशंटला सुद्धा चांगल्या प्रकारे रिलीफ मिळणार आहे. हा झाला आपण घेतला कोरडा खोकला. आता आपल्याला दुसरा याच्यामधला खोकला आहे तो घ्यायचा आहे. समजा एखादा जो पेशंट आहे त्याचा खोकला कोरडा नसून तो ओला खोकला आहे, तर मग त्याच्या लक्षणानुसार काय याच्यामध्ये बदल होते याच्या औषधेमध्ये, ते आता आपल्याला बघायचं आहे. तर इथं आपण आता या अगोदर आपण कोरडा खोकला घेतलेला आहे, आता आपल्याला ओल्या खोकल्यावर चर्चा करायची आहे. बघा, इथं दिसेल तुम्हाला खोकला ओला. त्याच्यावर बघू आता, ही जी आपला एस्टिमेटर आहे, हे तुम्हाला काय म्हणजे औषध दाखवते ते आपल्याला आता बघावं लागणार आहे. तत्पूर्वी मित्र, पुन्हा आपल्याला याचे जे लक्षणं जोपर्यंत मॅच होत नाहीत तोपर्यंत आपल्याला म्हणजे राईट साईडला उजव्या बाजूला जे सुचवलेले उपचार आहेत ते मिळत नाहीत. मग आता याच्यामध्ये आपल्याला जो खोकला आहे ओला, तो त्याचं दुसरं लक्षण निवडायचं आहे की त्या पेशंटला त्याच्यामुळे आणखी काय त्रास होतो ते आपल्याला बघायचं आहे. मग याच्यात इथं दिसलंय घशात खवखव आणि ठसका, डोके जड पडणे व धडधडणे, डोळ्यात ताण व वेदना, अंगदुखी आणि थंडी वाजणे, अचानक ताप आणि अस्वस्थता, हे वेगवेगळे याचे लक्षण आहेत. पण
ते जे पेशंट आहे त्या पेशंटला तुम्ही प्रतिप्रश्न केल्यानंतर काय त्याचं उत्तर येते म्हणजे योग्य लक्षण त्याचं त्याच्यामधलं तुम्ही निवडायला पाहिजे. कधी कधी ते जे पेशंट येतात ते एकापेक्षा जास्त ह्याच्यामधल्या गोष्टी सांगतात. त्याच्यामधली एक हे ते संबंधित तज्ञ डॉक्टर आहेत ते ओळखतात आणि त्याच्यामधला एक याच्यामधलं ऑप्शन ते निवडतील आणि त्याच्यानुसार इकडे राईट साईडला त्यांना औषधी मिळणार आहे. बघा आता हा जो ओला खोकला आहे तो कफ आणि छातीत जडपणा याच्याशी बऱ्याचशा प्रमाणात तो संबंधित आहे. कफ आणि छातीत जडपणा. आता हा कशामुळे आलेला आहे, त्याची हिस्ट्री काय ते आपल्याला बघायचं आहे. आता त्याची हिस्ट्री अशी आहे, तो रात्रीच्या वेळेस वाढते का बघू. जर समजा रात्रीच्या वेळेस जर वाढत असेल तर इकडे कुठल्याच प्रकारची औषध त्याच्यामध्ये मिळत नाही. म्हणजे ही जी हिस्ट्री आहे ही हिस्ट्री वरचे जे दोन लक्षण आहेत त्याला काही मॅच होत नाही. मग याला आपल्याला आता या हिस्ट्रीला पुन्हा याच्यामध्ये बघावं लागेल की हा जो ओला खोकला आलेला आहे हा जर त्या पेशंटनी सांगितलं असेल की का तुम्ही काही कुठं बाहेर गेले होते का, पावसामध्ये वगैरे भिजले होते का, असा जर प्रतिप्रश्न केला आणि त्यांनी सांगितलं की हो मी बाहेर गेलो होतो आणि मी पावसामध्ये भिजलो होतो, तर आपल्याला पावसात भिजल्यामुळे जर समजा हा जर ओला खोकला आला असेल तर तो इथं आपल्याला बघावा लागेल. तरीही आपल्याला राईट साईडला कुठलीच औषध मिळालेली नाही. म्हणजेच आपल्याला आता जे समजा याच्यामधलं आपण हे कफ आणि छाती जडपणा हे लक्षण काही याच्यामध्ये मॅच होत नाही, त्यामुळे आपल्या याच्यामध्ये प्लीज औषध आपल्याला मिळत नाही. मग पुन्हा आपण काय करू आता की याच्यामधली ती हिस्ट्री जी आहे ते हिस्ट्री आपल्याला पुन्हा चेंज करून बघावं लागणार आहे. मग आता या पुन्हा मी हिस्ट्री मध्ये आलेलो इथं पावसात भिजणे, त्याच्यानंतर कोरडी आणि थंड हवा. तर याच्यामध्ये वेगवेगळी हिस्ट्री दिलेली आहे ती आपल्याला निवडायची आहे. हवामानातील बदल आहे, थंडीची बाधा आहे. कधी कधी असं होते की एखाद्या लग्न प्रसंगामध्ये गेलं आणि तिथं जर ते थंड पाणी पिल्या जाते त्याच्यामुळे बरेचशा पेशंटला हा ओला खोकला येते मित्र आणि कफ आणि छाती जडपणा सुद्धा त्यांना वाटते. तर मग मी आता त्यांची हिस्ट्री त्यांना आपण प्रतिप्रश्न आपण जर केला तुम्ही कुठं लग्नात वगैरे गेले होते का, थंड पाणी वगैरे पिण्यात आलं होतं का, काही थंड खाल्लं का, ह्या जर आपण असे त्यांना प्रश्न विचारले तर थंड पाणी पिणे हे लक्षण आता घेऊन बघू आपण. बघा राईट साईडला औषध आपल्याला आता मिळाली आहे. म्हणजे हे तिन्ही लक्षणं जे आहेत लक्षण एक आणि लक्षण दोन हे मॅच झाले आणि याची हिस्ट्री पण मॅच झालेली आहे. तर औषधीचं नाव आलं अँटीटार्ट. त्याच्यानंतर याची पोटॅन्सी यांनी सांगितलेलं आहे की 200 पोटॅन्सी मध्ये हे औषध घ्यायला पाहिजे. किती वेळा घ्यायचं, दिवसातून 2 वेळा घ्यायचं. माध्यम काय आहे तर ते एक फिल्टर झालेलं पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये मिसळून हे दिवसातून 2 वेळा म्हणजे पाणी घ्यायचं आपल्याला. अर्धा कप पाणी घ्या, त्याच्यामध्ये औषधचे 2 थेंब टाकायचे आणि दिवसातून 2 वेळा त्या पेशंटला ते द्यायला पाहिजे. त्याचा कालावधी किती सांगितला आहे, तर 3 दिवस सांगितलेला आहे. आणि पेटंट औषध ते अल्फासिस, त्याची कंपनी सुद्धा इथं दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आज या आपलं सॉफ्टवेअर आहे हे सॉफ्टवेअर कोरडा खोकला आणि ओला खोकला या बाबतीत त्याचे लक्षणं, त्याची हिस्ट्री आणि हे जे होमिओपॅथीचं सॉफ्टवेअर आहे ते तुम्हाला राईट साईडला त्याचे उपचार सुद्धा त्याच्यामध्ये देते आहे. तर मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. उद्याला आपल्याला दुसरा आपण डिशेस बघू याच्यावर. कारण ऋतू बदलला की सहसा हे ज्या गोष्टी आहेत ह्या बरेचसे याच्या डिशेसचे पेशंट येत असतात. तर उद्याला पुढचा आपल्याला डिशेस घ्यायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा. मला या युट्यूब चॅनलवर जर तुम्ही नाही त्याला जरूर मित्र हो सबस्क्राईब करा. त्या अशा प्रकारची एक समजा या
जे काही आपण एस्टिमेटर अध्यापनासाठी तयार केलं हे लक्षात घ्या. आणि या एस्टिमेटरच्या सहाय्याने अचूक होमिओपॅथी औषध. तर आजच्या या चर्चेला मी आता पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट उद्याच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.